नमस्ते। मैं तीळ टाकून गुळाची पोळी बनवते आहे संक्रांतीची, आणि ती पण मला बनवायला आहे ना, म्हणजे माझ्या माणसांनी म्हणजे मला सांगितलं गुळाची पोळी बनवा, म्हणून मी त्यांची नावं सांगते आहे. श्रेया सामंत, अपर्णा, ललिता मोक्षी, अनिता रत्रीनाम, मनीषा सपाटे आणि श्रुती निकम यांनी मला आज गुळाची पोळी बनवायला सांगितली आहे. आणि त्यांच्या आवडीची मी आज गुळाची पोळी, म्हणजे तुमच्या सर्वांच्या आवडीची तेल टाकून गुळाची पोळी संक्रांतीची मी आज बनवते आहे. आणि मस्तपैकी छान बनवते आहे. तुम्ही पण बनवा तशी आणि मला पाठवा. तुमच्या आवडीची गुळपोळी मी संक्रांतीला नाही बनवू शकले, कारण का माहिती आहे, कारण मी तुम्हालाच ती सुगडची माहिती देत होते ना, सुगड कसं भरायचं त्याची माहिती देत होते, त्याच्यामुळे मला टाईम नाही भेटला. आणि मी तुम्हाला ती आता गुळाची पोळी आरामात मस्तपैकी बनवून दाखवते आहे. सॉरी. आता तुम्हाला मी त्याचं साहित्य दाखवते. हे शेंगदाणे आहेत 2 वाट्या, म्हणजे ही वाटी आहे ना, ते असे 2 वाट्या शेंगदाणे घेऊन आहे ना, भाजून सोलून मिक्सरला लावून अशी पावडर बनवून घेतली आहे. हे खोबरं आहे, म्हणजे एक नारळ असतो त्याचे अर्धा भाग असतो, म्हणजे तो 1 वाटी खोबरं हे किसून आहे ना भाजून असं मस्त असं चुरून घेतलं आहे. हे तीळ आहे 1 वाटी, ते भाजून आहे ना, ते पण असे मिक्सरला लावून घेतले आहे बारीक करून. हे गूळ आहे 1/2 किलो, हे बारीक करून घेतलं आहे. हे घी आहे 1 चमचा. हे मैदा आहे 1 वाटी घ्यायचा आहे. हे गव्हाचं पीठ आहे 3 वाटी घ्यायचं आहे. हे आहे ना अर्धी वाटी बेसन आहे. हे तेल आहे. हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि खसखस आणि वेलचीची पावडर आहे. खसखस 1 चमचा आणि वेलची ह्याची पावडर करून घेतली आहे. आणि हे पाणी आहे. आता मी पहिलं काय करते, पीठ भिजवून घेते. आता मी पहिलं आहे ना, हे कणिक 3 वाटे घेते, म्हणजे गव्हाचं पीठ आहे. हे असे 3 वाटे घ्यायचे आहे. हे 2 वाटे आहेत. हे मैदा आहे ना, हे 1 वाटी घ्यायचं आहे. हे मैदा 1 वाटी घ्यायचा आहे. आता हे मळायच्या आधी आहे ना, ह्याला मोहन पाहिजे तेलाचं, ते मी तेल आता गरम करून घेते. पहिला गॅस पेटवते. असं 2 चमचे घ्यायचं तेल अंदाजाने. तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत हे पीठ आहे ना असं मिक्स करून घेते. तेल हे मस्त मोहनसाठी तेल छान तापलेलं आहे, ते असं ओतायचं आणि चमच्याने ढवळायचं. आणि ह्याच्यामध्ये कसं हात नाही घालायचा आधी, कारण हात भाजेल ना, म्हणून चमच्याने सारखं करायचं. चमच्याने असं सारखं करून झालं ना, मग आपण हाताने सारखं करायचं, म्हणजे तेल कसं ते पिठाला लागलं पाहिजे. गरमच असतो ते, गरम गरमच असं करायचं, म्हणजे पीठ कसं म्हणजे चांगलं फसफशीत होतं, म्हणजे चिकटपणा नाही राहत पिठाला तेलाचं मोहन टाकलं की. पीठ मिक्स करून घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचं. आता परत असं थोडं सारखं करून घ्यायचं. आणि आपण आता चपातीला पीठ भिजवतो ना, तसं मळून घ्यायचं गोळा करून पाणी टाकून. आता मी तुम्हाला मस्त गोळा करून दाखवते. हे पीठ चांगलं मळून झालं आहे. आता सारण बनवेपर्यंत आहे ना, हे पीठ आहे ना असं मी झाकून ठेवते जरा, आणि सारण बनवते. आता मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं घी टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना
हे घी टाकलंय. आता त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकते. ते घी मध्ये आहे ना हे बेसनचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे चांगला खमंग वास येईपर्यंत आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. हे मस्त छान भाजलं आहे. आता मी गॅस बंद करते. याचं पीठ आहे ना मी हे काढून घेते. ते पीठ मस्त घी मध्ये भाजून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व आता साहित्य मिक्स करायचं आणि त्याचं सारण बनवायचं. हे शेंगदाण्याचं कूट आहे बारीक करून घेतलेलं 2 वाट्या. हे खोबरं आहे सुकं 1 वाटी म्हणजे भाजून बारीक चुरून घेतलं आहे. हे तीळ आहे सफेद तीळ 1 वाटी. हे भाजून आहे ना मिक्सरला लावून घेतले आहे 1 वाटी. हे खसखस आणि वेलची पावडर आहे बारीक करून घेतले. आणि हे आहे ना गूळ आहे 1/2 किलो गूळ घेतला आहे. हे सर्व साहित्य आहे ना एकत्र केलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना गूळ मिक्स करते. आता तुम्ही बोलाल काय गूळ कमी घेतला आहे. ते गूळ कमी नाही घेतला आहे. गूळ बरोबर आहे पण आपल्याला गुळाच्या पोळ्या बनवायच्या आहेत ना. आता गुळाच्या पोळ्या म्हटल्यावर कसं सगळी माणसं घरातली खाणार. म्हणजे काय माणसांना गोड कमी असतं कमी पाहिजे असतं गोड खायचं नसतं. त्याच्यासाठी आपण म्हणजे असं जरा गूळ कमी घ्यायचं. गुळाच्या पोळ्या करायच्या आपल्या पण ते कसं माहिती आहे गोड जास्त पण नाही खायचं. म्हणजे गूळ चांगलं नसतो. म्हणजे पोटामध्ये मुलांच्या वगैरे ना कीटाणू होतात. त्याच्यामुळे आपण कसं एकदम म्हणजे असं पद्धतशीर घ्यायचं. आपल्याला जेवढं लागेल तेवढं गोड पाहिजे ना म्हणून आपण गोड बनवायचं. हे मी सारण सगळं मिक्स केलं होतं. आणि बघा हे आता हे मी चाळून घेतलं आहे. का माहिती आहे का हे असं चाळणीमध्ये मोदकाच्या घ्यायचं आणि असं चाळून घ्यायचं. हे चाळून घेऊन आहे ना हे असे गुळाचे खडे आहेत ना त्याच्यात कसे माहिती आहे असे विरघळत नाही जाड राहतात. आणि त्याच्यामुळे काय होणार पोळी लाटताना आहे ना पोळ्या फुटणार. त्याच्यामुळे काय करायचं हे असं चाळून घ्यायचं चाळणीने. आणि आपण हे आता मिक्सरला लावून घ्यायचं बारीक करून. मी तुम्हाला दाखवते. हे असं चाळून हे असे जाड खडे येतात गुळाचे वगैरे ते असे आता मी मिक्सरला लावून घेते बारीक करून. हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे आणि आता हे मी बारीक करते. हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेतलं आहे. म्हणजे ते कसं एकदम बारीक होत नाही चिकट आहे ना ते. जे जास्त जे खडे होते ना मोठे ते बारीक झाले. हे कसं आपण जास्त फिरवत राहिला ना हे झालेत बारीक. हे बघा एकदम मस्त चिकट झालंय गूळ. आता याच्यामध्ये ते सारण ओतते चाळलेलं आणि मिक्स करते. आता मस्त झालंय कारण आता गोळे गोळे नाही राहिलेत खडे नाही राहिलेत गुळाचे. आता हे मस्त मिक्स करायचं चांगलं. आणि हे कसं गूळ कसं मोदकासारखं नाही करायचं आहे ना. गूळ कसं असं कच्चंच गूळ लागतो त्याच्यामध्ये गुळपोळीमध्ये. मग ते पिघळत नाही. आपल्याला जेवढं गोड पाहिजे ना तेवढंच घ्यायचं. जास्त गूळ घ्यायचं नाही जास्त गूळ खायचं पण नाही. आणि ते गरम असतो. हे मस्त सारण आपलं तयार एकदम रेडी छान झालेलं आहे. आता मी पिठाच्या गोळ्या करते आणि पोळ्या लाटते. हे पीठ आपलं मळून ठेवलेलं छान झालेलं आहे. आता याच्या मी पहिल्या आहे ना पोळ्या लाटून घेते पातळ चपातीसारख्या. हे गोळे कसे छोटे छोटे घ्यायचे आहे मी तुम्हाला दाखवते. हे असे सर्व पोळ्या आहेत ना असे लाटून घ्यायचे चपातीसारखे छोटे छोटे गोळे करून. मध्ये मध्ये पीठ लावायचा
असे मस्त गोल लाटून घ्यायचे चांगले. आणि ते कसे पातळ आले पाहिजे. हे पोळ्या असे आता सर्व मी चपातीसारखे करून लाटून घेते बघा, असे पातळ एकदम. हे असे सर्व आहेत ना, हे मी पोळ्या लाटून घेतले. असं पोळी पोळपाटावर घ्यायच्या आधी आहे ना, असं पोळपाटाला पीठ लावायचं आणि त्याच्यावर अशी पोळी टाकायची अलगद आणि त्याच्यावर आहे ना सारण भरायचं. हे तर सारण सारखं करून घेतलं आहे पोळीवर, म्हणजे चपाती लाटली, चपातीसारखी पोळी लाटली. आता त्याच्यावर आहे ना हे सारण भरलं ना असं की त्याच्यावर अशी लाटणी फिरवायची जरा, म्हणजे कसं सारण चिपकतो पोळीला. आपण पोळी नाही फिरवायची, पाट फिरवायचा असा, म्हणजे थोडी कडा सोडायची साईडला. हे असं चिपकलंय ना, आता याच्यावर दुसरी पोळी ठेवायची. आता ही पोळी आहे ना, आधी याला किनारी अशी सोडली आहे ना, ह्याला आता थोडं ना पाणी लावून घ्यायचं, म्हणजे कसं वरची पोळी आहे ना त्याला चिपकायला पाहिजे म्हणून असं पाणी लावलं आहे. आता त्याच्यावर आहे ना अशी दुसरी पोळी ठेवायची. अशी दुसरी पोळी ठेवून अशी बरोबर दाबायची. त्याला थोडंसं ना वरून असं पीठ चोळायचं आणि जरा त्याच्यावर अशी लाटणी फिरवायची. पाटच फिरवायचा, पोळी नाही फिरवायची. हळूहळू हलक्या हाताने असं फिरवायचं. हे आता फिरवून झाली, मग हाताला पीठ लावायचं आणि कडा अशी पूर्ण मस्त दाबून घ्यायची. अशी दाबून घेतली ना, मग हे जे आता कडा सुटली आहे ना, ती आपण कशी अशी मोडून घ्यायची आता, म्हणजे मस्त गोल डिझाईन येणार. मग अशी सर्व मोडून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही कडाची अशी फोल्ड करून घ्यायची मस्त बघा, अशी अशी छान कडा घ्यायची आणि त्याच्यावर आता परत आहे ना अशी थोडीशी लाटणी फिरवायची हलक्या हाताने. पाटच उचलायचा, पोळी नाही उचलायची. याची मस्त लाटून झाली आहे बघा, ही बघा मस्त छान झाले लाटून. असं पोळी ठेवायच्या आधी असं पीठ लावायला विसरू नका, कारण पोळी दाबली ना की ते खाली पोळी चिपकते. असं पीठ लावायचं संपूर्ण पाटाला आणि त्याच्यावर अशी पोळी टाकायची आणि पोळी टाकली ना की त्याच्यावर असं सारण भरायचं. लवकर लवकर पटापट पटापट शिका. असं मस्त सारण लावायचा. सारण लावलं ना मग परत त्याच्यावर आहे ना हलकी लाटणी फिरवायची, म्हणजे ते कसं त्या खालच्या पोळीला चिपकतो. मग पाटच फिरवायचा, पोळी नाही फिरवायची. असं मस्त चिपकलं ना मग त्याच्यावर आता दुसरी पोळी ठेवायची. जसं कडेला आलं असेल ना तर असं जरा आतमध्ये घ्यायचं सारण, म्हणजे दुसरी पोळी त्याच्यावर चिपकायला पाहिजे ना म्हणून. आणि आता त्याला असं पाणी लावायचं. तर चिपकण्यासाठी अशी जागा सोडायची जराशी, म्हणजे जरा मेहनत लागते करायला पण चांगल्या होतात. आता पाणी लावून झालं ना की अशी त्याच्यावर ही अशी दुसरी पोळी बरोबर मापान ठेवायची, म्हणजे खाली मोठी आली तरी चालेल, छोटी आली तरी पण चालेल. अशी दाबायची, अशी मस्त दाबून घ्यायची, म्हणजे आतमध्ये हवा नाही राहिली पाहिजे. आणि त्याच्यावर असं थोडंसं पीठ लावायचं आणि आता त्याच्यावर लाटणी फिरवायची हलक्या हाताने. आणि आता आपलं नेहमीसारखं अशी काडा दाबायची आणि डिझाईन करायची, मोडायची. आता आपल्याला अशी, आता ही भाग आहे ना खालचा भाग मोठा असतो ना, म्हणजे मोठाच, लहान मोठा नाही पण तरी पण आपण सेम असलं ना तरी पण ते अशी मोडायचीच, थोडी बाजू ठेवायची नाही. ते अशी डिझाईन मोडून घ्यायची, अशी कडा मोडून घ्यायची दुमडून, म्हणजे कसं सारण बाहेर येत नाही आणि लाटता नाही ना
म्हणजे जोर नाही लावायचा. पोळ्या लाटून घ्यायचे आणि एकावर एक ठेवता नाही ना, लाटणी फक्त हलकी फिरवून घ्यायची. ही अशी काडा मोडून झाली ना, मग परत अशी जरा लाटणी फिरवायची, त्याच्यावर थोडीशी हलक्या हाताने फिरवायची. आता असे सगळे मी करून घेते. हे बघा अशी मस्त छान झाली आहे. आता असे मी सर्व करून घेते. हे असे सर्व मी पोळ्या असे लाटून घेतले आहे. आता मी भाजून दाखवते. गॅस पेटवला आहे, तवा पण तापलाय बघा. आणि घी आहे ना, हे असे असं गरम करून घ्यायचं, पातळ करून. आता मी पोळी टाकायच्या पहिल्या आधी थोडं घी टाकते, म्हणजे पहिलीच पोळी टाकायची आहे ना म्हणून. आणि तवा तापलेला आहे त्याच्यामुळे गॅस थोडा बारीक करते. त्याच्यावर मी पोळी टाकते आणि गॅस फास्ट करते. म्हणजे गॅस मीडियम ठेवला आहे, थोडा फास्ट कमी ठेवला आहे. अशी पोळी टाकल्यावर अशी फिरवायची, म्हणजे कशी गोल भाजते. मग आता मी ती पोळी फिरवते बघा. अशी फिरवून घ्यायची छान. आता मी गॅस आहे ना फास्ट करते. असं आपण कावेलच्यानी असं करायचं. कडेनी चांगली भाजून घ्यायची. पोळी आहे ना, फुगली तरी आहे ना, अशी आपण छान भाजून घ्यायची कडेनी. हवा घालून टाकायची आणि अशी भाजून घ्यायची. आता तवा पण मस्त तापलाय आणि आपल्याला आता घी लावायचं आहे ना, म्हणून थोडा आता गॅस बारीक करायचा. आणि आता आपल्याला घी लावायचं आहे. असं चमच्याने असं घी लावायचं आणि उलटी फिरवायची. परत इकडे पण थोडंसं टाकायचं घी. अशी मस्त फुगते बघा पोळी. छान झाली आहे. अशी चाळणीवर काढायची. अशी पोळी टाकली ना, मग जरा गॅस जरा फास्ट करायचा आणि अशी फिरवायची. असं दाबायला आहे ना, आपण रुमाल घेतला तरी चालेल. पण पहिली आहे ना चांगली भाजून घ्यायची पोळी, नंतर तूप लावायचा, म्हणजे घी लावायचा. तव्यावर वाफ यायला लागली ना, मग गॅस कमी करायचा. पोळी फुगली तरी चालेल, हवा गेली तरी चालेल, पण कशी पोळी चांगली भाजून काढायची. पोळी मस्त भाजली आहे. तर भाजल्यावर असं घी सोडायचं त्याच्यावर. अशी लगेच उलटी फिरवायची, पण गॅस कमी करून. मस्त छान पोळ्या होतात आहे.
लाटून घेतले ना मग असे छान पटापट भाजायला बरे, म्हणून लाटून घ्यायचे पहिले. पोळी टाकली की गॅस फास्ट करायचा, पण फिरवली ना की नंतर गॅस कमी करायचा. पोळी छान झालेली आहे, मस्त झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. आणि बघा अशी मस्त तिळाची पोळी छान झाली आहे. हे बघा एकदम पुरणपोळ्यासारखी झालेली आहे. पुरणपोळी छान झालेली आहे आणि ती पण पुरणपोळीसारखी झालेली आहे. हे बघा मस्त. अशी तुम्ही पण बनवा आणि मला पण पाठवा गरम गरम फोटो काढून. तिळाची गुळपोळी.